Hello student and welcome to our science classroom. Today we are going to learn lesson number 18 observing space telescope standard 9 video number 1. तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओ नंबर 1 मध्ये आणि लेसन नंबर 18 मध्ये हा इयत्ता 9वीचा शेवटचा धडा आहे आणि आपले आता दोनच व्हिडिओ बाकी आहे आणि बाकी संपूर्ण व्हिडिओ इयत्ता 9वी 8वी आणि 10वीचे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 अँड पार्ट 2चे आपण तयार केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण टेलिस्कोप्स अँड टाईप्स ऑफ टेलिस्कोपबद्दलची माहिती घेणार आहोत. ओके, या ठिकाणी बघूया आपण लेसन नंबर 18 ऑब्झर्विंग टेलिस्कोप. यामध्ये फॉर्म्स ऑफ टेलिस्कोप, ओके, टेलिस्कोप्स अँड टाईप्स ऑफ टेलिस्कोप्स. मग यामध्ये आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कॅन यू रिकॉलमध्ये काय आठवतं आहे आपल्याला यापूर्वीच्या इयत्तांमधलं? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन स्काय अँड स्पेस? स्काय आणि स्पेसमध्ये काय फरक आहे? स्काय आपल्या सभोवती असणाऱ्या वातावरणामध्ये दिसणार आहे आणि त्याही स्कायच्याही आणखी दूर लांब दूरपर्यंत आपल्याला जे स्पेस दिसते ज्याला आपण अवकाश म्हणतो आहे. तर यामधला फरक काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यानंतर स्पेस ऑब्झर्वेशनचा अर्थ काय होतो आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे हे सुद्धा आपण यापूर्वीच्या इयत्तांमध्ये शिकलेलो आहोत आणि आता आपण अभ्यास करणार आहोत. ओके, आपल्याला माहिती आहे की मॅन हॅज बीन क्युरियस अबाउट द सन, ओके, इव्हेंट ॲज वेल ॲज मून अँड स्टार्स. म्हणजे आतापर्यंत म्हणजे नेहमीच मानवाला अवकाशामधलं ताऱ्यांचं, सूर्याचं, चंद्राचं नेहमी आकर्षण राहिलेलं आहे. जेव्हा तो रात्रीच्या वेळेस आकाशाकडे बघायचा त्याला असंख्य लुकलुकताने त्यांना तारे दिसायचे. म्हणजे हा जो त्याची इमॅजिनेशन जी होती, कल्पना जी होती, त्याही पलीकडचं दिसणारं जे अवकाश आहे तो नेहमी याबद्दल त्याच्यामध्ये क्युरॉसिटी होती आहे. ही ट्राईड टू अंडरस्टँड द स्काय ॲज ऑब्झर्व बाय नेकेड आईज. आणि म्हणून तो सतत आपल्या उघड्या डोळ्यांनी आणि वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी या आकाशाकडे बघण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. ही नोटीस दॅट द पोझिशन ऑफ द स्टार्स चेंजेस विथ टाईम अँड हॅड समथिंग टू डू विथ द ऑकरन्स ऑफ सीझन. आणि हे त्यांनी सुद्धा ऑब्झर्व केलेलं होतं आपल्या पूर्वजांनी की प्रत्येक सीझन बदलला, जसं ऋतू बदलतात त्या पद्धतीनं आकाशामध्ये या ताऱ्यांची जी रचना असते ती सुद्धा बदलताना आपल्याला बघते आहे. मित्रांनो, आपण जरी रात्री बघितलं प्रत्येक दररोज तर आपल्याला त्या ताऱ्यांची जी पोझिशन आहे ती आपल्याला दिसते आहे. यावरूनच राशी वगैरे आपण अभ्यासतो आहे. ॲज द नॉलेज ऑफ द सायकल ऑफ सीझन वॉज नेसेसरी फॉर ॲग्रिकल्चर, स्काय वॉचिंग बिगेन टू प्रूव्ह युजफुल टू हिम. आणि मग शेतीच्या संदर्भामध्ये आपल्या पूर्वजांना ह्या आकाशाचं निरीक्षण करणं अत्यंत महत्त्वपूर्ण वाटलं आहे. द पोझिशन ऑफ द कॉन्स्टेलेशन्स, ओके, वॉज ऑल्सो युजफुल टू सी गोड्स फॉर नेव्हिगेशन. Man began to determine the effort to find answer to question which arose of his sky watching. ओके, मग कोणतं इक्विपमेंट आपण यूज करायला पाहिजे, ओके, स्टार्स अँड प्लॅनेट इन द स्काय. मग तो सतत प्रयत्नरत राहिलेला आहे. म्हणजे आजपासून आपण 400 वर्षापूर्वी पाहतो आहे. म्हणजे 400 years आफ्टर गॅलिलिओज यूज ऑफ द टेलिस्कोप. म्हणजे आजपासून 400 वर्षापूर्वी गॅलिलिओनी ज्या टेलिस्कोपचा यूज केला आहे, दुर्बीणचा यूज केलेला आहे. ट्रिमेंडस प्रोग्रेस हॅज बीन मेड इन टेलिस्कोप टेक्नॉलॉजी अँड इन स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी ऑन द होल. म्हणजे आज आपण बघतो आहे की गॅलिलिओनी वापरलेलं टेलिस्कोप आणि आत्ताच्या काळामध्ये फार मोठा असा बदल हा जो स्पेस सायन्स आहे आणि स्पेस टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो आहे. ओके, म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतो स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी are not only important for research but also to help provide us with many of the comfort and facilities we enjoy in our everyday life. आज आपण या स्पेस सायन्सच्या अभ्यासामुळं आपले मोबाईल असेल, टेलिव्हिजन्स असेल, वेगवेगळी दळणवळणाची जी योजना असते ते आपण या स्पेस सायन्सच्या रिसर्चमुळं, संशोधनामुळं
अभ्यासू शकतोय, आनंद घेऊ शकतोय. ए टेलिस्कोप इज यूज टू ऑब्झर्व द स्पेस, बट विल वन टेलिस्कोप बी सफिशियंट फॉर अस टू ऑब्झर्व द स्पेस? केवळ एकटाच टेलिस्कोप यूज करणार आहे का? नाहीये. म्हणून वेगवेगळ्या टेलिस्कोपचा अभ्यास सुद्धा आपण यामध्ये करणार आहोत. यामध्ये इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट मध्ये बघूया. इन 1608 स्पेक्टाकल मेकर अँड रिसर्चर हॅज Leprosy discovered that seeing through the two lenses kept one behind one another. दोन लेन्स या ठिकाणी बघू आपण. गॅलिलिओ गॅलिलीचा पण असा पद्धतीचा टेलिस्कोप आहे आणि त्याही आधी हॅन्स लिप्रसी यांनी एक अशा पद्धतीचे जे लेन्स आहे, ज्यांनी जो चष्मा बनवणारा होता आणि रिसर्चर पण होता आणि त्यांनी एका मागे एक अशा पद्धतीचे लेन्स जर लावले तर ती जी ऑब्जेक्ट आहे, वस्तू आहे, ती अधिक जवळ दिसते आणि मोठ्या आकारात दिसते हे त्याच्या लक्षात आलं. ही दस मेड द फर्स्ट टेलिस्कोप. गॅलिलिओ मेड ए टेलिस्कोप इन 1609 अँड यूज फॉर इज स्पेस ऑब्झर्वेशन. पण गॅलिलिओनी मात्र या टेलिस्कोपचा वापर स्पेसच्या ऑब्झर्वेशनसाठी, अवकाशाच्या निरीक्षणासाठी केलेला आहे. आणि मग त्याला काय लक्षात आलं गॅलिलिओला? he realized that there are many more stars than what could be seen with naked eye. Using this telescope he discovered the moons of Jupiter. ओके, म्हणजे गुरुचे जे मून्स आहे, चंद्र आहे, त्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. पहिल्यांदा केला आहे 1609 मध्ये आणि त्यानंतर ब्लॅक स्पॉट ऑन द सन. अशा पद्धतीनं हा टेलिस्कोप आहे गॅलिलिओ गॅलिली यांचा. ओके, तर आपण मित्रांनो या ठिकाणी बघू शकतो की कशा पद्धतीनं गॅलिलिओनी पहिल्यांदा या टेलिस्कोपचा वापर स्पेसच्या अभ्यासासाठी केलेला आहे. या माहितीनंतर आपण बघूया डिफरंट फॉर्म्स ऑफ लाईट. प्रकाशाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. आपल्याला माहिती आहे का, लाईट इज अन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. ही माहिती आपल्याला लक्षात असेल तुम्हाला मित्रांनो की लाईट इज अन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहे. ओके, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहे. कोण? प्रकाश. एव्हरी वेव्ज हॅज अ कॅरेक्टरिस्टिक वेवलेंथ. आवर आईज कॅन सी ओनली दॅट लाईट which has the wavelength between 400 to 800 नॅनोमीटर. आपले जे डोळे आहे, आपल्या डोळ्यांनी केवळ 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर पर्यंतचा प्रकाश जे असतो ते आपण दिसू शकतो, पाहू शकतो. सच लाईट इज कॉल्ड व्हिजिबल रेडिएशन. रेडिएशन म्हणजे लाईट. म्हणजे अशा याला व्हिजिबल रेडिएशन म्हणजे काय? ज्यांची वेवलेंथ जी आहे, तरंग लांबी ज्याला म्हणतो आपण प्रकाशाची, 400 नॅनोमीटर ते 800 नॅनोमीटर आहे, तो प्रकाश आपण बघू शकतो आहे. हाऊएव्हर देअर आर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स ऑफ वेवलेंथ other than the visible one which most cannot see our eyes sensitive to them. Okay, are not sensitive to them. मग कशा पद्धतीची आहे? मग आपण 1 नॅनोमीटर म्हणजे काय होते? 10⁻⁹ ओके, हे आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो. 1 पिकोमीटर म्हणजे काय होते? 10⁻⁻12 मीटर. ओके, 1 पिकोमीटर, 1 नॅनोमीटर. मग टाइप्स ऑफ रेडिएशन्स कोणते आहे आणि त्यांची वेवलेंथ काय, त्यांची तरंग लांबी काय आहे हे आपण इथे बघूया. रेडिओ वेव्ज आहे, लाईट वेव्ज जे आहे, लॉंगर दॅन 20 सेंटीमीटर. मायक्रोवेव्ज जे असतात हे 0.3 मिलीमीटर टू 20 सेंटीमीटर. इन्फ्रारेड वेव्ज जे असतात 800 नॅनोमीटर टू 0.3 मिलीमीटर. व्हिजिबल लाईट वेव्ज जे असतात 400 नॅनोमीटर टू 800, म्हणजे आपल्या दिसणारे जे असतात ते 400 टू 800. अल्ट्राव्हायलेट रेज जे असतात ते 300 पिकोमीटर टू 400 नॅनोमीटर. एक्स रे जे असतात क्ष किरण 3 पिकोमीटर टू 300 पिकोमीटर. गॅमा रेज जे असतात शॉर्टर दॅन 3 पिकोमीटर्स. आणखी त्यात म्हणजे आपण हे बघू शकत पण नाही आहे उघड्या डोळ्यांनी. ओके, तर हे आपण टाइप्स ऑफ लाईट्स पाहिलेले आहे, फॉर्म्स ऑफ लाईट पाहिलेले आहे. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये प्रकाश आपल्याला दिसून येतो आहे. म्हणजे हे जे वेगवेगळे टाईप आपण पाहिलेले आहे, आवर आईज म्हणजे आपले जे डोळे आहे आर ओनली कॅपेबल ऑफ द सीइंग द व्हिजिबल रेडिएशन्स. व्हिजिबल रेडिएशन कोणते आहे तर 400
to 800 nanometer. हेच आपले डोळे बघू शकतो. We use the visible radiation telescope, optical telescope, made from the regular lenses or mirrors to see the visible radiation coming from the space. However, many heavenly bodies emit radiation other than the visible light. Thus, we need different types of telescope from like that. मग आपल्याला माहिती आहे की आपण फक्त 400 to 800 नॅनोमीटर बघू शकतो. काही ज्या हेवनली बॉडीज आहे, आपल्या अवकाशामध्ये असणारे जे काही ग्रह उपग्रह आहे किंवा तारे आहे, त्यांच्यापासून येणारे जे लाईट आहे, प्रकाश, ते आपण बघू शकत नाही. मग त्यांना पाहण्यासाठी वेगळ्या टेलिस्कोपची गरज असते. जसं एक्स रे टेलिस्कोप आहे, गॅमा रे टेलिस्कोप आहे, रेडिओ टेलिस्कोप आहे, टू रिसीव्ह सच रेडिएशन्स अँड टू स्टडी देअर सोर्सेस. मग ते कुठून आलेले आहे यांच्या अभ्यासासाठी या टेलिस्कोपचा उपयोग या काळामध्ये आपण करत असतो. ओके, हे पण आपण पाहिलेलं आहे फॉर्म्स ऑफ लाईटच्या स्वरूपामध्ये. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा टेलिस्कोप आहे. ऑप्टिकल टेलिस्कोपची रचना कशी असते, हे रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप बघू शकता तुम्ही. रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोपची रचना कशी असते. ओके, या ठिकाणी इन्सिडेंट रेज दिसतात आपल्याला. इन्सिडेंट रेज आहे. सोर्स ऑफ लाईट हा ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे. ओके, कॉनकेव्ह लेन्स असेल, कॉन्व्हेक्स लेन्स आहे हा. आणि त्यानंतर या ठिकाणी आय पीस आहे. ओके, आणि या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे डायग्राम. मग अशा पद्धतीनं रिफ्रॅक्शन होते आहे. ओके, या लाईटचं अशा पद्धतीनं रिफ्रॅक्शन झालेलं आपल्याला दिसते. आणि मग याला रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप का म्हणतात ते पण आपण बघूया. मोस्ट ऑप्टिकल टेलिस्कोप आर मेड ऑफ 2 or more लेन्सेस. एकापेक्षा जास्त लेन्स यामध्ये असते आहे. बघू शकतो आपण यामध्ये एकापेक्षा जास्त लेन्स आहे. बघा, हा एक लेन्स आहे आणि हा एक लेन्स आहे. ओके, टू कलेक्ट द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ लाईट कमिंग फ्रॉम ए हेवनली ऑब्जेक्ट. म्हणजे अवकाशातून येणाऱ्या ग्रहांमधून किंवा ताऱ्यांमधून येणारा जो प्रकाश असतो, तो जास्तीत जास्त प्रकाश कलेक्ट करण्यासाठी, गोळा करण्यासाठी अशा पद्धतीचे ऑब्जेक्टिव्ह लेन्स आपल्याला येत आहे. ऑब्जेक्टिव्ह लेन्स शुड बी मेड ॲज लार्ज ॲज पॉसिबल युझिंग द लाईट कलेक्टेड बाय द ऑब्जेक्टिव्ह. ए स्मॉलर लेन्स कॉल्ड द आय पीस. ओके, छोटा जो लेन्स आहे त्याला आय पीस म्हणतात. ओके, अ लार्ज इमेज ऑफ द source. Light rays change their direction as they enter a lens from atmosphere and again when they enter the atmosphere after passing through the lens. This is called refraction. Refraction म्हणजे a one from ट्रान्सफर ऑफ लाईट रेडिएशन फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम. एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमातून जेव्हा जात असतो प्रकाश, दॅट इज कॉल्ड रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. अपवर्तन ज्याला म्हणतो आपण. ओके, सच टेलिस्कोप्स. आणि मग अशा पद्धतीचे जे टेलिस्कोप्स असतात त्याला रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप असं म्हटलं जाते. वी शॅल स्टडी द इमेज फॉर्मेशन बाय द लेन्स इन द नेक्स्ट स्टँडर्ड. ओके, 10वी मध्ये आपण हा अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप म्हणजे काय होते आहे ते पण पाहिलं आहे. आणि व्हॉट इज रिफ्रॅक्शन हे पण आपण पाहिलेलं आहे. ओके, त्यानंतर बघूया आपण. मग हे जे टेलिस्कोप आहे युजफुल फॉर स्पेस ऑब्झर्वेशन. इट प्रेझेंट सर्टन डिफिकल्टीज ॲज वी सॉ अबव. इफ वी विश टू ऑब्टेन a bright image of the source by collecting the maximum possible light from it, the objective lens must be made as large as possible. But it is very difficult to make large lenses. But large lenses are very heavy and it tend to get distorted. म्हणजे ते जड असतात जास्त मोठे लेन्स आणि ते तुटण्याची पण भीती असते. मग ऑब्जेक्टिव्ह आणि आय पीस आर प्लेस इन अपोजिट एंड ऑफ द टेलिस्कोप. द लेंथ ऑफ द टेलिस्कोप ऑल्सो इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन साईज ऑफ द लेन्सेस अँड द टेलिस्कोप बिकम डिफिकल्ट टू मॅनेज. मग अशा पद्धतीनं हे जे रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप असते हे कशा पद्धतीनं बनवून त्यापासून क्लिअर इमेज कशी मिळवायची हे सुद्धा आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. टू ओव्हरकम दिस हे जे आपण डिफिकल्टीज पाहिल्या या आधीच्या पीपीटीमध्ये. मग या पीपीटीवर या ज्या डिफिकल्टीज आहे, यामधल्या ज्या काही त्रुटी होत्या, यावर मात करण्यासाठी टेलिस्कोप्स आर मेड युझिंग कॉन्केव्ह मिरर. कॉन्केव्ह मिररचा वापर यामध्ये करतात. ॲज लाईट रेज गेट रिफ्रॅक्टेड बाय मिरर्स इन दिस टेलिस्कोप दे आर कॉल्ड रिफ्लेक्टिंग मिरर्स. हे रिफ्लेक्टिंग मिरर्स असतात. इन ऑर्डर टू गेट ए ब्राईट लाईट इमेज ऑफ ए सोर्स. ओके, लार्ज मिरर्स आर नेसेसरी. ओके, म्हणजे लार्ज मिरर कशासाठी तर दे कॅन कलेक्ट लार्ज अमाऊंट ऑफ लाईट फ्रॉम द सोर्स. बट इट इज इझी टू मेक लार्ज मिरर as compared to making
large lenses. Okay, big mirrors can be made by combining several small pieces. The weight of the large mirror is too less than that of the lens of the same size. The image formed by the mirrors do not have errors of colors. Only by using this large telescope, okay, we see away stars and galaxies. आणि म्हणून यामधून आपण तारे आणि गॅलेक्सीचा अभ्यास करू शकतो आहे आपल्या डोळ्यांनी. आपण या ठिकाणी बघा कॉन्केव्ह लेन्स दिसते आपल्याला. हा न्यूटोनियन टेलिस्कोप आहे. या ठिकाणी जे आपण चित्र बघतो आहे हा न्यूटोनियन टेलिस्कोप आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हा लाईट सोर्स आहे. मग लाईट सोर्स झाल्यानंतर या प्लेन मिरर मध्ये रिफ्लेक्ट झालेला आहे. मग रिफ्लेक्ट झालेला आपण या कॉन्केव्ह मिरर आल्यानंतर ओके कशा पद्धतीने हा लाईट इकडे येतो आहे आणि मग त्यानंतर त्यांच्या या आय पीस मधून ओके हे लाईट जातो आहे. द रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप आपण या ठिकाणी बघितला आहे. रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप आर मेनली ऑफ टू टाइप. एक न्यूटोनियन आहे आणि कॅसे ग्रेन आहे. ओके, द लाईट रेज कमिंग फ्रॉम द सोर्स. या ठिकाणी बघतोय आपण लाईट रेज कमिंग फ्रॉम द सोर्स. हा जे लाईट रेज आहे कमिंग फ्रॉम द सोर्स या ठिकाणी दिसते आहे. लाईट रेज कमिंग फ्रॉम द स्पेस आर रिफ्लेक्टेड बाय द कॉन्केव्ह मिरर. बिफोर दिस रिफ्लेक्टेड रेज converge at the focus, they are deflected again a small plane mirror. या ठिकाणी बघा आपण ह्या प्लेन मिरर मध्ये हे डिफ्लेक्ट झालेले आहे. ओके, आणि त्यामुळे काय होते आहे ॲज ए रिझल्ट दे गेट फोकस ॲट ए पॉइंट लेईंग ऑन ए परपेंडिक्युलर टू द ॲक्सिस ऑफ द टेलिस्कोप सिलेंडर. दे पास थ्रू ए आय पीस अँड वी गेट ए मॅग्निफाईड. आणि मग ह्या आय पीस मधून हे जेव्हा जातात त्यामुळे त्याची मॅग्निफाईड मोठी इमेज आपल्याला यामधून दिसून येतो. न्यूटोनियन टेलिस्कोप आणि दुसरा कोणता आहे कॅसे ग्रेन टेलिस्कोप. ओके, त्यानंतर आपण बघूया की हे जे हा कॅसे ग्रेन आहे आपण बघाशी न्यूटोनियन पाहिलाय. हा कॅसे ग्रेन टेलिस्कोप आहे. कन्स्ट्रक्शन ऑफ कॅसे ग्रेन टाइप ऑफ टेलिस्कोप याची जे रचना आपण बघू शकतो हे आपल्याला दिसते. कॅसे ग्रेन टेलिस्कोप ऑल्सो युजेस कॉन्केव्ह मिरर आहे. ओके, हा कॉन्केव्ह मिरर आहे. ओके, हा पण या ठिकाणी कॉन्केव्ह मिरर आपल्याला दिसते आहे. म्हणजे याचा अर्थ काय असेल म्हणजे हिअर लाईट रेज आफ्टर रिफ्लेक्शन फ्रॉम द कॉन्केव्ह मिरर आर रिफ्लेक्टेड बॅक टुवर्ड्स बाय ए स्मॉल कॉन्केव्ह मिरर. म्हणजे हा लाईट सोर्स आहे. या ठिकाणी हा पुन्हा इन्सिडेंट होणार म्हणजे इथून परत या आयपीस मधून बाहेर जाणार. म्हणजे हा जो लाईट सोर्स आहे परत या ठिकाणी या आयपीस मध्ये येणार आहे. बॅक टुवर्ड्स इट बाय अ स्मॉल कॉन्केव्ह मिरर. दे पास थ्रू ए होल at the center of the concave mirror and then through the eyepiece situated. या ठिकाणी जे सेंटर दिसते आपल्याला एक होल दिसते आहे इथून पास होईल. ओके, ऑफ द कॉन्केव and then through the eyepiece situated at the back of the mirror. The eyepiece gives a magnified image of the source. आणि त्यामुळं म्हणजे बाहेरच्या ताऱ्यांमधून येणारा जो काही प्रकाश असेल तो आपल्याला याची मोठी इमेज आपण यामधून बघू शकतो आहे. हा झाला कॅसे ग्रेन मिरर. ओके, टेलिस्कोप. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो हा आहे आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेलिस्कोप बनवलेले आहे. तर हा जो टेलिस्कोप आपण बघतो आहे वी हॅव सेव्हरल टेलिस्कोप विथ कॉन्केव्ह मिरर ऑफ 2 मीटर डायमीटर. 2 मीटर त्यांचं व्यास आहे डायमीटर. दॅट हॅव बीन इन यूज फॉर मेनी इयर्स. The biggest optical telescope in India having a mirror of 3.6 diameter is situated in the Aryabhatta Research Institute of Experimental Sciences, Nainital. This is the largest optical telescope in Asia. आशिया खंडामधलं सुद्धा हे सर्वात मोठा ऑप्टिकल टेलिस्कोप्स आहे. आपण बघू शकतो हे नैनिताल येथील हा मोठा ऑप्टिकल टेलिस्कोप आहे जो 3.6 मीटर एवढं डायमीटर आहे. ओके, हा भारतातला सर्वात मोठाच नाही आहे तर आशिया खंडामधला सुद्धा मोठा टेलिस्कोप आहे जो आपल्या देशामध्ये आहे. ओके, तर ही आपण माहिती बघितलेली आहे. नेक्स्ट माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझे राजकुमार तिरभाने यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.